आज आमच्याकडे आम्ही लंचला ब्रेकफास्टची रेसिपी ट्राय करतो। दुपारची सगळी कामं झाल्यानंतर नमस्कार, मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते। मी आधी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग ते आफ्टरनून पर्यंतचं रुटीन शेअर केलं होतं। आज मी तुमच्याबरोबर माझं आफ्टरनून पासून ते इव्हनिंग पर्यंतचं रुटीन शेअर करणार। सध्या मी माझ्या किचनमध्ये काही छोट्या चेंजेस करायला घेतलेले आहेत, त्या लवकरच तुम्हाला बघायला मिळतील। त्याच्यासाठी जे काही मला करावं लागतंय, जो काही वेळ द्यावा लागतोय, तो मी माझी सकाळची कामं आवरल्यानंतर देते। तर आता सध्या मी तेच करायला बसलेली आहे। आज आमच्याकडे आम्ही लंचला ब्रेकफास्टची रेसिपी ट्राय करणार आहोत। एक ब्रेड मसाला टोस्ट, जी मी आधी तुमच्याबरोबर शेअर केली आहे। तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते। आमचं लंच एक ब्रेड मसाला टोस्ट रेडी आहे। आम्ही जातो लंच करायला। तुम्हाला जर बघून खायची इच्छा झाली असेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि रेसिपी बघा। अतिशय मस्त लागतात। टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज किंवा ग्रीन चटणी बरोबर मस्त लागतात। तर चला आम्ही जातो लंच करायला। आमचं जेवण झालंय आता करून। आज थोडंसं तेलकट जेवण झालंय, त्यामुळे कॉफी किंवा चहाचा ऍक्च्युअली बेत होता, पण सावरीच्या इच्छेनुसार आज आम्ही लिंबू सरबत बनवणार आहोत। पाचक आणि मस्त असा लिंबू सरबत। या आधी रेसिपी दाखवली, चला आता मग पटकन बनवूया लिंबू सरबत।
किचन क्लीन करून झाल्यावरती किचनमध्ये एक छान सुगंध यावा यासाठी मी डिफ्युजर ऑइल लावलं. दुपारचं जेवण आणि भांडी झाल्यानंतर सगळ्यात माझं आवडतं काम म्हणजे माझ्या आवडता यूट्यूबरचा व्हिडिओ बघणे. आणि त्यानंतर दारात छोटीशी रांगोळी काढली. मी काही एक्सपर्ट नाही, पण मी प्रयत्न करते. आवडतं मला रांगोळी काढायला. त्यानंतर रात्रीचा काही बेत होता, त्यासाठी मी ओव्हनमध्ये बटाटी उकडून ठेवलेली होती. त्यांची सालं काढून घेतली. त्यानंतर एकीकडे चहा ठेवला होता. सकाळपासून थोडंसं गरम होत होतं, पण अचानक हवेत गारवा निर्माण झाला होता. असं वाटतं पाऊस पडतोय की काय. मग चहाचा बेत तर झालाच पाहिजे म्हणून चहा ठेवला. त्यानंतर आईने ढोकळ्याचं पीठ पाठवलं होतं. त्याचा ढोकळा बनवला. अतिशय मस्त फुगला होता आणि हलका झाला होता. तर हे असं होतं माझं आफ्टरनून ते इव्हनिंगपर्यंतचं रुटीन. कधी कधी खूप धावपळीचं असतं, तर कधीतरी छान निवांत असतं. त्यातला आजचा दिवस कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.